बस वही करेंगे, हम अच्छा काम करते रहेंगे. पंचक इज़ गोइंग टू रिलीज़ ऑन 5th January नेक्स्ट ईयर और बहुत जल्द आ रही है. सो वी विल सून स्टार्ट द पब्लिसिटी अँड एव्हरीथिंग फॉर दॅट. पंचकमध्ये मी नाही आणि तेही नाहीत. वी आर प्रोड्युसर्स मेनली आणि खूप चांगली स्टारकास्ट आहे. बेस्ट आपले जे मराठीचे ॲक्टर्स आहेत ते सगळे आहेत पंचकमध्ये. सो आय होप यू गाईज एन्जॉय द फिल्म. थँक्यू. ही इज अ सर्जन, ही इज अ डॉक्टर, ही हॅज अ डिफरंट प्लॅटफॉर्म ऑल टुगेदर. सो ही शुड स्पीक फॉर हिमसेल्फ. तुला कधी आवडेल का? रोज ॲक्टिंग करतो, मुलं आहेत ना. Well, all the films, I mean, they are from the best, best work from best people. So let's hope, and see that there's so many different lovely films. Thank you so much. Thank you.